या शंकूपासून याच्या पुढचा जो भाग आहे आपला शंकुछेद, तो याच्यापासून तयार करता येईल का? कसा तयार करता येईल? त्या शंकूचा वरचा टोक कट केल्याने जो खालचा भाग होतो हा काय होता आपला शंकू, आणि मग तो आपण बरोबर तळाला क्षितिज समांतर जर कापलं तर मग जे तयार होतं तो म्हणजे शंकुछेद. हा पाठ शंकुछेदाच्या घनफळावर आधारलेला आहे. माझा असा अनुभव आहे की विद्यार्थ्यांना हे सूत्र समजायला, लक्षात ठेवायला कठीण जातं, आणि म्हणून आम्ही या सूत्राचा पडताळा घेऊन ते अधिक चांगलं समजून घेतलं आहे. कोणती आकृती काढली आहे मी? आणि आता मी हा वरचा जो भाग आहे तो समजा आपण कापून टाकला तर हा जो खालचा भाग शिल्लक राहणार आहे हा भाग कोणता असणार आहे? याची उदाहरणं सांगता येतील का तुम्हाला? हां, तू सांग. कुंडी, अजून? उळाची डेप, चहाचा कटिंगचा ग्लास, बादली, लॅम्पशेड, ही काय आहे? याला म्हणू आपण त्रिज्या. इथे दोन आहेत ना आता, म्हणून दोन त्रिज्या घेऊ आपण, एक R1 एक R2. आता मला तुम्ही शंकुछेदाच्या घनफळाचं सूत्र जर कोणाला माहीत असेल तर सांगा बरं. 1/3 1/3 पाय कंसात कंसात R1चा वर्ग अधिक R1 गुणिले R2 अधिक R2चा वर्ग कंस पूर्ण गुणिले H. आता हे सूत्र याचा आपल्याला पडताळा घ्यायचा आहे. रोजच्या वापरातील शंकुछेदाचं उदाहरण म्हणून मी चहाचा कप घेतला. मुलांना त्याची मोजमापं काढायला सांगितली. मुलांनी R1 R2 आणि H मोजलं, त्यावरून त्यांनी घनफळ काढलं. नंतर मग त्याच कपामध्ये पाणी घेऊन त्यांनी ते पाणी मोजून ती किती आहे ते मोजलं आणि त्या सूत्राचा पडताळा घेतला. तुम्हाला मी काय करणार आहे, हा कप मी देणार, तुम्ही याची मोजमापं घ्यायची, या सूत्रामध्ये त्या किमती टाकायच्या, उत्तर काढायचं, आणि मग आपण काढलेलं उत्तर चूक की बरोबर त्याच्याकरता तुम्हाला पाणी दिलेलं आहे, ते पाणी तुम्ही या कपात भरायचं आणि ते पाणी नंतर हे जे मोजपात्र आहे याच्याद्वारे ते मोजायचं, आणि मग तुम्ही गणन केलेलं उत्तर आणि तुम्ही पाण्याच्या द्वारे मोजलेलं उत्तर सारखं येतं की नाही येत त्याचा आपण पडताळ घेऊ. भारत आहे मॅक्झिमम 6.8. अजिबात बरोबर नाही वाटतं ते. हा रेडियस घेणं, कारण ठीक आहे म्हणजे काही ऑप्शन नाही आहे. 5.3 हां सेंटीमीटर. मला फक्त मेजरमेंट घ्यायची, पट्टी दे. किती आलं? 6.4. थांब जरा. 19 12 13. अरे आन्सर काय? हे पण सेमच यायला पाहिजे. ॲक्च्युली 153 कसं काय? हे 5.6. 32 मला माहिती आहे. 102. 4 बस. 153 ह्याच्यात असायला पाहिजे आता. अच्छा हे असंच हां 41 आहे. 142 मग तू त्याला काय? हेच मिली 10 मिलीचा फरक. नाही, चालू द्या ना, काही फरक नाही पडत. 10 चालणार आहे, ॲक्युरेट येणार नाही आहे. 153 153 मोजून किती येत आहे? 40. एकदम बरोबर, काही प्रॉब्लेम. त्याच्या आधी तुम्ही सगळी मापनं घेतली. कोणतरी सांगेल तुमची काय मापन होती तर सांग बरं. सराफ. R1 2.6, R2 3.2, H 5.6. आता आपण काय करूया, सगळ्यांची वाचनं एकसारखी यायला पाहिजे म्हणून सगळे जे R1ची जी किंमत सांगतील ना, तो जो आपला कप होता त्या कपाची जी मोठी त्रिज्या होती तिला आपण म्हणायचं R1, जी लहान त्रिज्या आहे त्याला म्हणू आपण R2, आणि उंची तुम्ही जी मोजली ती. म्हणजे आता इथे काय असायला पाहिजे? 3.2 सेंटीमीटरमध्ये आहे. मी इथे कॉमनमध्ये लिहून टाकलेलं आहे ते, म्हणजे सगळी जी वाचनं असतील ते सेंटीमीटरमध्ये असतील. किती आहे तुझं? 2.6. आणि उंची जी आहे ती H. आता यामध्ये एकच उंची आहे की दोन उंची आहेत कपाला? दोन उंची आहेत. कोणत्या कोणत्या उंची आहेत? दोन. एक तिरकस उंची आणि एक सरळ उंची. सरळ उंची म्हणायचं त्याला की अजून काही वेगळा शब्द आहे? बरोबर. काय म्हणायचं त्याला? पण आपण आता हे जे काही मोजलं त्यात आपण कोणती उंची विचारात घेतली? लंब उंची. आणि म्हणून आपण इथे H घेतलेलं आहे. ही जी तिरकस उंची आहे
तिचं दर्शक चिन्ह काय आहे तूच सांग. एलने आपण तिरकस उंची दर्शवतो. ही जी आहे ना याला म्हणायचं तिरकस उंची म्हणजेच स्लॅन्ट हाईट. ही जी आहे ती लंब उंची ही आपण दर्शवतो एचने. मग आता तू जे कॅल्क्युलेशन केलं ना ते कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुझं उत्तर काय आलं तूच सांग. V1 148.54. V1 म्हणजे काय फर्स्ट अटेम्प्ट म्हणजे कोणतं. मेजर करून उत्तर काढ. एकदम बरोबर. म्हणजे तुम्ही जे कॅल्क्युलेशन करून काढलेलं आहे त्याला आपण म्हटलेलं आहे V1. 148.54 क्युबिक सेंटीमीटर. नंतर मग काय केलं तू पाण्याने मेजर पाण्याने मोजलं ते. मग ते किती आलं तुझं 147.58 147.58. क्युबिक सेंटीमीटर. हे पण क्युबिक सेंटीमीटर ml. ml. आणि म्हणून आता तुम्ही जे पाणी जे मोजलेलं आहे त्याचा आपण एकक काय घेणार आहे ml. हां R1 माझा अनुभव असा आहे की विद्यार्थ्यांना शंकुछेदाच्या घनफळाचं सूत्र पटकन लक्षात राहत नाही. त्यामध्ये 2 त्रिज्या आहेत आणि 2 उंची आहेत. पण ह्या असला जर आपण उपक्रम केला तर त्यांना ते R1 R2 L आणि H यात नेमका फरक काय आहे ते चांगलं कळतं. आणि मग त्यामुळे काय होतं परिणामी त्यांची ती समज वाढते. सूत्रात नेमकं आपण कसं वापरावं हे त्यांना अधिक चांगलं कळतं आणि मग त्यांना सूत्र सोपं वाटायला लागतं. त्यांच्या ते लक्षात राहतं. आता ही वाचनं जी आहेत ही 32 दोघांची आलेली आहेत. इथे मात्र जरासा फरक पडला आहे. हा फरक कशामुळे पडला असेल बरं. म्हणजे मोजताना काहीतरी तुमची गडबड झाली असेल, बरोबर घेतलं नसेल तुम्ही. आता याची जी उंची आहे इथे ही डायरेक्ट 5 आली आहे. ही चूक कशामुळे झालेली असू शकते तुला काय वाटतं. नाही इन्स्ट्रुमेंटल एरर नाही. प्रत्येक वेळी इन्स्ट्रुमेंटल एरर असेलच असं नाही सांगता येत. त्याचा फरक येण्यामागे असं काहीतरी कारण असू शकतं की याने जे समांतर पातळी जी घ्यायला पाहिजे होती त्याच्यापेक्षा जरासा जो खालचं वाचन घेतलेलं असू शकतं. दुसरं म्हणजे पट्टी जी आहे त्यातला जो 0 जो आहे ते तुम्ही अंतर जे मायनस केलं असेल ते कदाचित वेगळं केलं असेल. किंवा तुम्ही जे असं काहीतरी काही मुलांनी असं हाताने पकडलं होतं बघा अंतर ते जरा असं खाली गेलं असेल. आपला मुख्य हेतू काय होता हे जे सूत्र आहे हे नीट कळलं पाहिजे. याचा आपल्याला पडताळा घ्यायचा होता. त्याचं जे उत्तर आहे ते मात्र त्यांनी बरोबर आणलेलं आहे. हे तुझं उत्तर बरोबर कसं काय आलं तू काय केलं त्याकरता सांग बरं. जे वॉटर होतं ते आधी कपमध्ये टाकलं आणि त्याची टोटल धारक म्हणजे किती आहे ती पाळण्यासाठी ते मग फनेलमध्ये टाकलं. ते फनेल आधी 100पर्यंत पूर्ण भरलं. मेजिंग सिलेंडर पूर्ण 100पर्यंत भरलं तेव्हा अर्ध म्हणजे ऑलमोस्ट 1/4 भाग पाण्याचा कपमध्ये राहिलेला आणि 100. तर उरलेलं आम्ही बीकरमध्ये टाकलं आणि उरलेलं जे होतं ते एक्झॅक्ट 29पर्यंत 29 लेवलपर्यंत आलं. पूर्ण कप भरला होता का बरोबर काठोकाठ भरला होता तेवढ्या पाण्याने. यांनी समजा त्याच कपासोबत परत एक वाचन केलं तर याचं उत्तर कदाचित वेगळं होईल. आपल्याला कळेल आपण कुठे चुकलो ते. म्हणजे हे जे काही अशी तफावत येत असते त्याच्याकरता आपण एकापेक्षा जास्त वाचनं घ्यायची म्हणजे आपल्याला ते जे काही आहे आपली चूक झाली असेल जराशी ती आपल्याला कमी करता येऊ शकते.